तिळारी वाठात सुरू आशिल्ल्यो खडयेच्यो क्वारी बंद करच्यो म्हूण सिंधुदुर्ग जिल्लोधिकाऱ्याची लेखी वॉर. थळाव्यांनी क्वारी बंद करच्यो म्हूण फाटले 7 दीस सांखळी उपास केल्लो. भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख पदाधिकारी जिल्हाधिकारी महोदयांची जाऊन भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि पालकमंत्री महोदयांची सूचनासुद्धा प्रशासनाला तशाच प्रकारची होती की ग्रामस्थांची जी मागणी आहे ती समजून घ्या आणि तात्काळ आधी पहिल्यांदा तिथलं जे काम चालू आहे ते तात्काळ बंद करा आणि त्याला रीतसर स्थगिती द्या. तोंडी स्थगिती नको, ती कागदोपत्री द्या. आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकारी महोदयांनी ही सूचना मान्य केली. त्यांनी प्रशासनाला तशा लेखी सूचना दिल्या की खाणीचं अधिकृत अनधिकृत जे काही काम आहे ते तात्काळ कालच्या दिवसापासून त्यांनी स्थगित केलं. आणि हे करत असताना आपली जी दुसरी मागणी होती की या भागाचा एक ATS सर्वे व्हावा, कारण तो सर्वे नसल्यामुळे नेमकं कुठल्या क्षेत्रामध्ये परवानगी घेतली आहे, कुठल्या क्षेत्रामध्ये खाण चालू आहे, या सगळ्याचा सर्वे नंबर काय आहे, त्याचं क्षेत्र कुठलं आहे ही निश्चिती होत नाही. त्याच्यामुळे त्यासुद्धा विभागाला त्यांनी सूचना केली आहे आणि की त्याचा एक ATS सर्वे करून त्याचा अहवाल रीतसर सादर करा. प्रोडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी.